मी सुचिता मराठी जेवणमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत। आज आपण एक वेगळी भाजी पाहणार आहोत। ही शेवग्याच्या पानांची भाजी आहे। माहीत नसेल तर तुम्ही इथे पाहू शकता, ही शेवग्याची कोवळी कोवळी पाने आहेत। पावसाळ्याच्या सुरुवातीला झाडांना छान हिरवीगार पालवी फुटलेली असते। माझ्या सासूबाई म्हणतात की मृग नक्षत्रात शेवग्याच्या पानांची भाजी खावी। कदाचित असंही असेल की पावसाळ्याची सुरुवात झालेली असते आणि झाडांना पालवी फुटल्यामुळे गावाकडे भाजीला तसं काही नसतं, तर काही पारंपरिक भाज्या अशा आहेत की त्या आयुर्वेदिकदृष्ट्याही खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्याचा खूप फायदाही आहे। तर इथे आपण आज शेवग्याच्या पानांची भाजी पाहणार आहोत। अतिशय पौष्टिक अशी ही भाजी आहे। तुम्ही इथे पाहू शकता, ही शेवग्याची पानं आपल्याला फक्त पानं निवडून घ्यायची आहेत। तर याची एक ट्रिक आहे, पूर्ण एक पान धरायचं आहे आणि त्याला उलट्या दिशेने खेचायचं आहे, जेणेकरून ती पानं पटपट निघतात। नाहीतर एक एक पान निवडत बसायला जरा वेळ लागतो। त्यामुळे आपण एक ट्रिक वापरून की अशा प्रकारे ही पानं काढून घेणार आहोत। शक्यतो यामध्ये काडी जाऊ द्यायची नाही, कारण काडी शिजत नाही, त्यामुळे भाजी व्यवस्थित बनत नाही। त्यामुळे आपण फक्त इथे पानंच घेतली आहेत। इथे मी भाजी ही निवडून घेतली आहे, कोवळे पानं आपण ठेवले आहेत। आता याला स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि धुतल्यानंतर निथळायला ठेवायचं आहे। या शेवग्याच्या पानांमध्ये खूप प्रमाणात कॅल्शियम असतं। असं म्हणतात की एक संत्र खाणं त्याच्या बरोबरीने जेवढं विटॅमिन सी त्यामध्ये असतं, त्याच्या 15 पटीने या भाजीमध्ये किंवा या पानांमध्ये विटॅमिन सी असतं। यामध्ये भरपूर प्रमाणात पोटॅशियम आहे, कॅल्शियम आहे, विटॅमिन सी आहे आणि इतरही जे पौष्टिक घटक आहेत की जे आपल्या शरीराला खूप अत्यंत महत्त्वाचे किंवा आवश्यक आहेत, ते या भाजीमध्ये आहेत। आणि ही भाजी जास्त महागही नसते। पावसाळ्याच्या सुरुवातीला अगदी स्वस्तात ही भाजी मिळते। आता ही आपल्याला स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची आहे। शक्य तितकी ही भाजी चिरून घ्या। शेवग्याच्या पानांची भाजी करायचे 2-3 प्रकार आहेत, तर त्यातला आज आपण पाहणार आहोत। तर इथे मी भाजी चिरून घेणार आहे। भाजी चिरत असताना त्या पानांचा कडवट असा वास येतो, तर त्यावर जाऊ नका, त्याची भाजी खूप चविष्ट लागते। तर इथे मी बारीक भाजी चिरून घेतली आहे। यानंतर आपण फोडणीसाठी इथे कांदा घेतला आहे, हिरवी मिरची, लसूण घेतला आहे, खोबरं आणि शेंगादाण्याचा जाडसर असा कूट करून घेतला आहे। तर इथे आपण हिरवी मिरची आणि लसूण थोडंसं ठेचून घेणार आहोत। तुम्ही या ठिकाणी लाल मिरचीचाही वापर करू शकता। हे थोडंसं मी ठेचून घेणार आहे। आणि अजूनही तुम्ही आपलं मराठी जेवण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा। ते अगदी फ्री आहे आणि सबस्क्राईब केल्यानंतर घंटीचं बटन दाबायलाही विसरू नका। तर इथे मी कढईत 2 छोट्या पळ्या तेल घेतलं आहे। या भाजीला थोडंच तेल लागतं, तर इथे आपण तेल घेतलं आहे। त्यानंतर आपण यामध्ये मोहरी घातली आहे। मोहरी थोडी तडतडली की त्यामध्ये जिरं घालणार आहोत। मोहरी आणि जिरं कधीच एकत्र घालू नये, कारण मोहरी तडतडायला जास्त वेळ लागतो आणि जिरं लवकर तळलं जातं। त्यामुळे आधी मोहरी आणि नंतर जिरं घालायचं आहे। त्यानंतर आपण यामध्ये मध्यम आकाराचा एक कांदा घातला आहे, तो आपल्याला लालसर कलरवर परतून घ्यायचा आहे। त्यानंतर आपण हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा यामध्ये घालणार आहोत आणि हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे। हे छान परतलं की आपण यामध्ये हळद घालणार आहोत। कुठल्याही हिरव्या भाजीत किंवा पालेभाजीत हळद घातली तर त्याचा रंग अधिक खुलून येतो। यानंतर आपण यामध्ये चिमूटभर हिंग घातला आहे। हे छान मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण भाजी घालणार आहोत। ही भाजी शिजत असताना आपण अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, अगदी वाफेवर ही भाजी आपल्याला शिजून घ्यायची आहे। यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे। मीठ थोडंच घाला, कारण भाजी आत्ता जास्त मोठ्या आकारात दिसते आणि शिजल्यानंतर ती थोडी होते, त्यामुळे मीठ प्रमाणात घाला। जर कमी पडलं तर आपण नंतर घालू शकतो। हे छान मिक्स करून घेऊया आणि यावर आपण झाकण ठेवून थोडीशी वाफ काढून घेऊया। ही भाजी तशी लवकर शिजते, कारण ही कोवळी पानं असतात। बिना पाण्याचीही ही भाजी लवकर शिजते। इथे आपण झाकण ठेवणार आहोत। साधारण 5 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता भाजीचा कलर बदलला आणि छान मऊ झाला। तर यानंतर आपण थोडीशी खाऊन पाहिजे आहे। जर पानं आपल्याला थोडेसे करकर लागत असतील तर थोडंसं झाकण 2 मिनिटासाठी पुन्हा ठेवायचं आहे आणि वाफ काढून घ्यायची आहे। असं म्हणतात की हे शेवग्याचे पानं 300 रोगांवर गुणकारी आहेत। हे माझ्या वाचनात आलं आहे। जर तुम्हाला शेवग्याच्या पानांचे जास्त गुणधर्म किंवा फायदे जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही गुगल सर्च करू शकता। यानंतर शेवटी आपण यामध्ये कूट घालणार आहोत। कूट तुम्ही पाहू शकता जरा जाडसर कुटून घेतला आहे।
आणि सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये खोबरं घालायचं आहे आणि अशा प्रकारे तयार झाली आपली छान अशी शेवग्याच्या पानांची भाजी। त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला की नवीन काहीतरी खावं वाटतं तर ही भाजी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ही मला कमेंट करून नक्की कळवा। पुन्हा भेटूयात अशाच एका रेसिपीसोबत। व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद।